ही बघा ताजी आपली मेथी पोसावले की एक म्हणजे गाय गायब आहे. आम्ही बघा लाकडं काढतोय आणि हे दोघं जण बघा आल्या शोध घेत ह्या बाउंड्रीच्या बाहेर गेलेलीच नाही. काय ते राहिलं ना आपलं काय छान अशी आपली पावभाजी बघा तयार झाली. सुटका कशी करून घ्यायची मग असं बोलायचं आणि मग स्वतःची सुटका करून घ्यायची. चला सुरुवात झाली सकाळी सकाळी नाश्त्याची तयारी. नाश्त्याची परत नको सकाळ कधीच झाले. काय करायचं जरा ना भाजी काढतोय मेथीची. कुणाला नाश्ता बनवायचा आहे. आज तुम्हाला ना बरंच काय काय मला दाखवायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणाले होते दाखवते म्हणून पण ते पाहुणे आले ना त्याच्यामुळे राहून गेलं. मग आज दाखवते. आज आमचं कामाचं नियोजन झालेलं आहे. आज काय काय करायचं आहे सगळं ठरलं आहे. कारण बराच आराम करून झाला आहे 2 दिवस. कटिंग करून कटिंग आहे कैची म्हणतो दिली. ही बघा मेथीची भाजी आहे ना आपली इथे. जरा लावताना प्रॉब्लेम झाला आहे हो मला जमत नाही ना. जरा पराठे बनवते मेथीची पटकन. आता रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे म्हणून का मी काय दाखवत नाही आहे. ही बघा तोडते कुठे जास्त झाली काय फुलं आली त्याला मेथीला. फुलं आली तिला ठेवायची ना. ही तुझ्यासाठी ठेवली होती मी. तुला आवडते ना पालेभाजी म्हटलं नको म्हटलं बाबा आल्याशिवाय नाही काढायची. 2 दिवस त्यांची काही तब्येत पण बरी नव्हती दातामुळे त्याच्यामुळे राहून गेलं. आता हे सगळे काढून घेऊया. सगळेच काढूया. ही बघा ही बारीक पानांची मेथी असते ना ती आहे ही गावठी मेथी तर बियाणं होतं ते जास्त ते हे झाले. जास्त मोठी नाही होणार ती पानं. ती वाफा बनवूया आपण. आमचा चाललाय विचार त्या साईडला समोर वाफा बनवायचा. बियाणं आहे आपल्याकडे. बघू आता कसं जमतंय ते. आधी मला ही संपू देत ना भाजी मग काढूया. पालक पण वाढत चाललंय. घन झालं घन सगळं. ही बघा ताजी आपली मेथी काढून ठेव. तुम्हाला आता म्हणाले ना मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा समोर हे ना मला माहीतच नाही म्हणजे मला माहीत नाही आलेलं ते. काल कुणालचे बाबा आले ना त्यांनी बघितलं की बघ केळीला काय म्हणतात खोका म्हणतात ना केळीचं हे झालंय म्हणून पोसावले. बापरे केवढं मला एकदम नवल वाटलं बोला. आणि खूप असा आनंद झाला आम्हाला बघून ते. आम्ही आपलं रोज चेक करायचं म्हटलं केळी म्हटलं अजून कसं नाही झालं धरली कशी नाही लक्षच नाही बोला आमचं. आता होईल. आणि इथे बघा आपला भोपळा बघा मस्त मोठा झाला. हां बघा कसं छान असा आकार मस्त आहे ना. लांब लचक झालेला आहे. ही आपली जुनी वेल आहे. पावसाच्या आधी लावलेली मृग नक्षत्रामध्ये. त्याला आत्ता पहिला भोपळा धरलाय. प्रयोग केलेला आहे ना. प्रयोग केला तेव्हा धरला. हां अजून काय तयार नाही झालाय. आज पण फुलं बघायला पाहिजे. फुलं असेल तर मला हे करायला नाही. जुनी आहे ना खूप. दुसरं बियाणं लावूया आता आपण. बघू चला पटकन नाश्ता बनवते कारण कुणाला जायचं ना परत उशीर होईल. आणि आज दुसरी पण कामं आहेत बरीच. त्या मिरच्या घ्यायच्या ना बायको त्यातल्या. कुठल्या तळायला घ्यातल्या आता नको. आता थोडी तळायच्या त्या लाल व्हायला आल्या त्या. राहू दे नंतर बघू मग. टॅमॅटो नाही आता. टॅमॅटो सगळे कच्चे आहेत. कुणाला सांगायला पाहिजे आता आणायला. ती चवळी नंतर तोडूया थोडीशी म्हणजे मेथीमध्ये टाकता येईल. आता एवढी पराठ्यांना काय लागणार नाही मेथी थोडीशीच लागेल बघा. जास्त आहे मिक्स करून भाजी होईल. बारीकच मेथी आहे गावठी आहे ही बघ पाखरं आली खायला. गहू टाकलेला आहे तिथे.
किक्काळ्या किक्काळ्या बघ कशा गेल्या उड्या मारत. त्यांना नाही ते मैत्रिणी येते माझ्या. तो पक्षी असा आहे की तो घाबरत नाही लवकर. नाही त्यांना तर ओळख झाली ना, त्यांना तर काय नाही वाटत. बिंदास असतात. कुठनं जायचंय? काहीकडनं जाय वरनं. तू जिकडनं नेशील तिकडनं मी यायला तयार आहे. अरे इथून बरं पडेल. वरून जायला खूप काटे येते. वाट झालंय, गुरांनी केलेली आहे वाट. वाटेल पण ते काटे आहेत का एवढे लांब आणि जाणार चालणार. चालेल तर का आलं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आज सकाळी सकाळी की नाही आम्ही चाललो आहे रानामध्ये लाकडं आणायला. तर कुणाल मगाशी गेला आणि नंतर घरातलं थोडंफार सर्व आवरलं आणि आता निघाले. लाकडं आणायला पाहिजेत कारण म्हणजे काय झालं आहे, 2 दिवसापूर्वी ना आपलं जे समोरचं रान आहे ना, काय माहीत नाही कोणी आग टाकली आणि सगळं ते वणवासारखं पेटवत आला होता ते. त्याच्यामुळे भीती वाटते. म्हणजे लाकडं आणून ठेवायला, जळलं तर सगळंच जळून जाईल आणि मग लाकडं वगैरे मिळणार नाही. त्याच्यामुळे थोडं थोडं रोज आता सुरुवात केलेली आहे. 2 दिवस भरपूर आता आराम केला कुणालच्या बाबांनी पण आणि मी पण. आणि आता आमच्या कामाला सुरुवात झाली. आता हे बघा, हे आता आड्यातनं बाहेर पडतो. हा जरा शॉर्टकट रस्ता आहे ना, इकडनं गेलं ना वरच्या साईडनी का लांब पडेल आणि प्लस रस्ता पण आहे ना, म्हणजे काट्याकुट्याचा आहे. त्याच्या दोन्ही घेतलेले कोयते. हे तर शेण पण पडलं, पिशवी पण नाही घेतली. ते शेण उचलून आतमध्ये टाकायला पाहिजे. सगळं रान ना सुकलं आहे आता. आणि जंगली प्राणी वगैरे पण बघा आता येतात ना, आहे चालू आहे सध्या. काही नाही काय कुठून बातम्या येतात ऐकायला. त्याच्यामुळे हा वणवा ना असा पेटवला जातो काडी टाकून. मला वाटतं 2 का 3 दिवसापूर्वी कानावर बातमी आली ना की एक म्हणजे गाय गायब आहे माळावरती तिथे. आणि मला वाटतं कुत्र्याचं पिल्लू पण वाटतं नेलं वाटतं उचलून. त्याच्यामुळे असे हे वणवा वगैरे ना पेटवला जातो. तुम्हाला मी दाखवते. हा समोर बघा दिसतंय. थोडीफार लाकडं आणली का बरं पडेल मग पाणी बिणी तापवायला. ते बघा समोर बघा तिथे ते तुम्हाला सफेद सफेद राख दिसते ना, तिथपर्यंत बघा आग आलेली आहे. मग तेव्हा कितपर्यंत जळलं. आम्ही की नाही घाबरलो. आता हे काय फारसं लांब नाही आहे. इथून जळून बघा अजून जर का जळलं असतं ना सरळपर्यंत आपल्या आड्यापर्यंत गेलं असतं. पण इथे कसं गवत नाही आहे त्याच्यामुळे कसं काय भीती नाही आहे. सगळं गवत आहे ना इथे ह्या साईडला आहे. सगळं रान आता ना सुकत चाललेलं. आता ऊन भरपूर पडतं ना कडाक्याचं, त्याच्यामुळे. कोयता बघा विसरले. कुणालच्या बाबांनी एकच कोयता घेतला. माझा पण घेतला होता कोयता, तो राहिला. हे बघा हे असं इथं गवत कसे. मागच्या पण एका व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दाखवलं होतं आम्ही जेव्हा आड्यासाठी लाकडं घ्यायला आलो ना त्यावेळेस. कुठं जायचं काढायला लाकडं. गवत कापलेलं का आडवं पडलेलं आहे. बघ ना किती जवळ आले आग. व आता धरतील ना, आहेत ना फुलं येतील ना. करवंद बघा थोड्या दिवसांनी भेटतील आपल्याला खायला. करवंदीची झालकी. चला इथपर्यंत जळलं होतं बघ. हा मग पुढे नाही आलं बघ. नाही काका पण काल सांगा होते ना, थंड पडते ना रात्रीची आग, त्यामुळे ते बरं झालं. नाही तर सगळं गेलं असतं, खाक झालं असतं. चला आता कुठनं सुरुवात करायची, काढूया फटाफट. ती काच धरली का बघायला पाहिजे वरची तिथे. काच पूर्ण मोहरली आहे बघ. जायला रस्ता नाही पण काय आहे रस्ता. सहावा तसा आहे. काय रस्ता नाही. तेव्हा ते समोर ते दिसतं ना, झाडका दिसतंय ना समोर. ते बघा ह्या हा इथे पूर्ण काजूचं झाड आहे तिथे आमचं. पूर्ण भरली आहे. बघूया धरली किती ना, जाऊन काढून घेत आहे त्या टायमाला. सुके आहेत ना. हा खाली बघ जरा पायाखाली. तोडलेलीच आहेत बघा सुकी सुकी किती लाकडं. ते तोडायचे कशाला आता, काही काय गरज नाही. नाही 2 ठिकाणी इकडे जा, पुढे जा. इकडे तो गाडी लागेल इथे. आम्ही बघा लाकडं काढतोय आणि हे 2 जण बघा आल्या शोध घेत घेत. रॉनी आणि जॅक. हे बघा तुम्हाला मी दाखवते. इकडे या रॉन्या.
किती जीव आहे त्यांचा बघा आमच्यावरती. हे मुके जीव आहेत पण किती प्रेम करतात बघा. आम्ही तिकडे लाकडाला ठेवून आली थोडीशी, बघितल्या बरोबर धावत धावत त्यांना बरोबर माहिती पडलं आम्ही इथे आहेत ते. लगेच धावत आले दोघं पण. बसा इथे. छान आहे छान आहे. हां चला चला बस मस्ती नको बघा असं मस्त. हां चल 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 चल. ही बघा ही इतकी लाकडं ना आता आम्ही आणली काढून, म्हणजे तोडली नाही, पडलेलीच होती सुकी लाकडाची सगळी. आणि आता समोरच्या साईडला पण भरपूर पडलेले आहेत. कुणालचे बाबा काढतात ती. त्यांना म्हटलं बस झालं आता बघा ऊन पडलं ना 10 वाजले सकाळचे. त्यांना म्हटलं संध्याकाळी बघू किंवा उद्याला परत येऊया. एक रेसिपी तुमच्याशी शेअर करायची आहे पण बघते आता कसं जमते का. कुणालचा ना आत्ताच फोन आला होता, म्हणजे कुणाल सगळं सामान घेऊन येणार आहे आणि म्हणजे पावभाजी आज करायचा विचार आहे. जर का सगळं सामान भेटलं तर तुमच्याशी मी रेसिपी शेअर करणार आहे. झटपट सगळं दाखवीन. मस्त पावभाजी बनते आमच्याकडे. चला आता सगळं माझं आवरून घेते. अवतार बघा काय झालं आहे, पूर्ण गाऊन माझी ना माती माती झालेली आहे. तरी 1 तास गेला ना, 1 तास केलं आम्ही काम. आणि रॉनी आणि जॅक कुठे गायब झाले काय समजलं नाही. ते पुढच्या रस्त्याने गेले. ते त्यांना सगळं रस्ते माहीतच होतं या प्राण्यांना. बरोबर सगळं त्यांचं लक्ष असतं. आपण बाहेर काही जायचं फिरायला, बाहेर फिरायला. मम्मी आज किती 12 दिवसांनी आज मी आड्याच्या बाहेर पडले. बोला कुणालचे बाबा मुंबईला गेल्यापासून मी ह्या बाउंड्रीच्या बाहेर गेलेलीच नाही. सीमा रेषा. हा लक्ष्मण रेषा नाही अजिबात नाही पडलेली मी. आज रानात बघा गेले मी. तेच त्यांना म्हटलं बाहेर जाऊया एक दिवस. आता खूप दिवस झाले ना, कंटाळा आला मला आता घरात राहून पण. आपल्याला बघा कंटाळा येतो ना रुटीन तेच करून. बघू आता कधी नेतात, कधी नेणार. आता कुणालची पण सुट्टी बघायला पाहिजे ना. हां कुणालची सुट्टी बघून जायला पाहिजे. हगी चावी काय ते राहिलं ना आपलं काय ते याच्यात हे होतं ना जेवण काय ते काय आपण ते गेलो ना ह्याला ते ह्याला गेलो ते मठामध्ये. हां हां मार्चमध्ये ना, मार्चमध्ये नंबर आहे त्यांचा. दे ती पिशवी दे. आणि हा बघा कुणाल बघा सगळं सामान घेऊन आलेलं आहे आपलं पावभाजीचं. म्हणजे फ्लावर की नाही होतं घरामध्ये, फक्त हे नव्हतं. पाव आणायचे होते आणि टोमॅटो आपल्याकडे आहेत पण ते कच्चे आहेत. त्याच्यामुळे त्याला म्हटलं 1 किलो टोमॅटो घेऊन ये. तर तो आता घेऊन आला आहे. आणि सर्वजण मला मदत करत आहेत टोमॅटो कटिंग, कारण सकाळच्या वेळेस कसं काम भरपूर असतं ना. म्हणजे कुणाला तर कांदे सोलतोय ते चिरतायत तोपर्यंत ही इथे ना मी सगळं उकळून घेते. तर इथे घेतले मटार, फ्लावर आणि बटाटे घेतलेत बघा किती ते. आता ह्याच्यामध्ये गाजर पण टाकतात, सिमला मिरची असते, फरसबी पण टाकतात काही जण. आता जे वस्तू आहेत त्यातच आपल्याला सगळं करायचं आहे. गावाला सगळ्या वस्तू सहज मिळत नाहीत, हो की नाही. जेवढं भेटतं तेवढं हा जे मिळतं त्यातच समाधान मानायचं आणि करायचं. पण छान बनते ना आपली पावभाजी. कशी बनते हा कुणाल? एक नंबर. बाहेरची आपल्याला बाहेरच्या घरात चांगली बनते. आम्हाला बाहेरची आवडतच नाही पावभाजी, काय माहीत नाही ना, जरा पण नाही आवडत. घरी केली नाही तर बाहेरची खाली घ्यावं. आम्ही तर खाल्लेलेच नाही. कधी बनवले कुणाला आपण? गेल्या महिन्यात हां केली होती ना. आता लग्नात खाल्लेली पावभाजी हां आणि एकदा मम्मा माझ्याकडे खाल्ली. अच्छा. पण बाहेरची नको वाटते, घरातच चांगली. तर चला हे चिरतात ना तोपर्यंत आहे ना हे मी ना कुकरला लावून 4-5 शिट्या करून उकडून घेते. आज मला मदत करतात, म्हणजे माझं काम आहे ना घरात बाकी आहे ना सगळं, कपडे वगैरे सगळं बाकी आहे, बाहेर चालू आहे सगळं. अरे वा, म्हणजे का तुला मदत करत ना आम्ही आज करता मदत. पण आता मी सांगितलं ना मी संध्याकाळी करणार होते पावभाजी आणि म्हटलं संध्याकाळी करूया, आता मला काम भरपूर आहे, आत्ता बनवायचे म्हणतात. तर म्हटलं थोडीशी मदत करा मला. मग तर हा म्हणाले दोघं पण. तर म्हटलं असं बनवूया मग. नंतर मी ना काळे वाटाणे भिजत घातले होते, काळ्या वाटाण्याचा रस्सा करणार होती आणि म्हटलं भात पटकन झाला असता. चला हे चिरायचं मेन असतं ना काम पावभाजी म्हटले का. कटिंग मेन आहे. हां कटिंगचंच काय ते नाही पण वेळ जातो कुणाल. कांदा प्रमाण जास्त लागतं. आता पावभाजी बघा मी करायला घेतले. इथे कढईमध्ये टाकले तेल गरम होते तोपर्यंत तुम्हाला साहित्य दाखवते. ही बघा ही आपली मॅश केलेली भाजी एकदम चांगली अशी मॅश करून घेतले. इथे कांदा, कोथिंबीर आहे, काय म्हणा तमालपत्र, टोमॅटो आणि हा पण कांदा तर एक्स्ट्रा कापून ठेवलेला आहे कारण
पावभाजीमध्ये बघा खाताना पण लागतो ना, त्याच्यामुळे. हे घेतलेलं आहे आलं लसूण आणि इथे आहे हिंग. चला पटापट फोडणी घालून घेऊया. आता तेल बघा चांगलं असं गरम झालेलं आहे. सगळ्यात आधी त्यात टाकूया आपण हिंग. थोडंसं हिंग टाकते. आणि ही जी पावभाजी आहे ना आमची 2 टायमाची आहे, म्हणजे संध्याकाळला पण होणार. तमालपत्राने एकदम छान अशी टेस्ट येते. खडा पावभाजी म्हणतात तशा पद्धतीने. आणि आता कांदा टाकूया. त्याला लसूण आणि आलं आहे ना ते परतून एकदम छान असं ना लालसर करून घ्यायचं. कांदा आता लाल झाला ना, टोमॅटो टाकूया आपण. जेवढा कांदा टोमॅटो जास्त टाकू ना, परत लसूण, तेवढी आपली पावभाजी ना एकदम छान अशी टेस्टी बनते. त्यात सगळे आधी मसाले टाकून घेऊया. आता तिखट मसाला आपल्या चवीप्रमाणे टाकायचा आहे. हळद, पावभाजीचा मसाला टाकते मी आता. टाकते मीठ. चांगलं असं मिक्स करून घेऊया आणि अगदी तेल सुटेपर्यंत ना चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा चांगलं असं तेल सुटलंय आणि मॅशरने असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलंय. सगळा मसाला असा एकजीव झालाय. आता आपण ही भाजी आहे ना ती टाकूया ह्याच्यात. व्यवस्थित सगळं धुवून घेते थोडंसं पाणी टाकून. आणि बघा हे ताट धुतं ना, थोडंसं पाणी टाकते मी. वेस्ट नाही करायचं, सगळं हेल्दी असतं ना ते. आता एक 5 मिनिटं ना चांगलं असं सर्व मसाले एकजीव होईपर्यंत चांगले शिजवून घेऊया. आता टाकते कोथिंबीर. भरपूर कोथिंबीर टाकायची म्हणजे छान अशी एक चव येते. आता ही 5-7 मिनिटं चांगलीशी शिजू दे. ही आपली घरगुती पावभाजी तयार झाली. सगळे पाहुणे घेतले. सगळं घेतलंय. आपली की नाही पावभाजी शिजते ना तोपर्यंत बघा कुणाच्या पाव शेकून घेत आहेत. आणि पाव शेकायला त्याने घेतलेला आहे अमूल बटर ना. भांडी भाज्या चांगलं रंग मस्त आहे भाजी. ही बघा आपली पावभाजी. आता हे तुम्हाला प्रमाण बघा जास्त दिसतं ना, हे 2 ते 3 टाइम होणार आमच्याकडे. आवडते खूप पावभाजी. मी तर जरा वाढून घेते. आता हे वरून अमूल बटर टाकायचं असं. छान अशी आपली पावभाजी बघा तयार झाली. जोडीला पापड पण तळलेला आहे. कुणालची डिश आहे, कुणाल घे. खा चल. ते समोर बघा त्या काळोखात बघा तुम्ही. इथे बघा इथे हे तुम्हाला दिसतं. इथे बघा पेटलेलं दिसतं ना, इथे रान जळले. आता कधी म्हणजे जवळजवळ 1 तास झाला आम्ही इथे बसलोय. पण आता ना आग विझले. काय माहीत नाही 2 दिवस झाले कोण ना कोणतरी आग टाकते. आम्हाला अशी भीती वाटते ती आग आली तर सरळ खाली येईल, पण नाही आली. ती ते बघा समोर बघा दिसते. आता ह्या साईडला पण होतं पण ती विझली आग इकडची. कुठे त्या साईडला आहे अजून. हां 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 तिथे परत वाढली बघ ती दिसते का. वारा म्हटलं याचा बंद झाला. मध्ये मध्ये आहे आग. आज जरा निवांत आहे. जेवण नाही करायचं कारण दुपारची पावभाजी ना आहे आमच्याकडे. इथे बसलोय त्या आग बघतच आम्ही बसलो संध्याकाळपासून. भीती वाटते ना, म्हणजे खाली आली आड्यापर्यंत म्हणून थांबलो होतो इथे. नाही ना. तर चला आता मित्रमैत्रिणींनो व्हिडिओ. हां तेच म्हटलं व्हिडिओची एंडिंग बाकी होती ना, म्हटलं आता एंडिंग करूया व्हिडिओची. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ जरूर सांगा कमेंट करून. पावभाजीची रेसिपी सगळ्यांना माहितीच आहे. माझ्या पद्धतीने मी दाखवले तुम्हाला. ट्राय करून बघा. तर व्हिडिओ आजचा आता की नाही इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. अय्या एक मिनटं आज 14 तारीख आहे. काय मग व्हॅलेंटाईन ना, व्हॅलेंटाईन मी विसरली बघा, मला आता लक्षात आला. व्हॅलेंटाईन डे त्या प्रेमाचा दिवस आज. मग व्हॅलेंटाईन म्हणजे काय मराठी सांग मला. व्हॅलेंटाईन डे कोण म्हणतो? आपण थोडी काय मराठी कोण? माणसाचा व्हॅलेंटाईन डे थोडा असं काय असं मग आपण मुंबईला असताना करायचो, मग तेव्हा काय होतं मग? प्रेमाचा दिवस आजचा, इंग्रजांचा दिवस आहे तो, इंग्रज लोकांचा. आपण कुठे व्हॅलेंटाईन आपल्या ह्याच्यात कुठे साजरा आपला रोजचा प्रेमाचा दिवस असतो. म्हणजे काय होता मगाशी माझ्या लक्षात आलं, मला वाटलं की आज 13 तारीख आहे आणि ह्यांचं का चाललेलं काहीतरी होतं लक्षामध्ये. खरं बोलायचं, माझ्या कुठे लक्षात. व्हॅलेंटाईन डे व्हॅलेंटाईन डे मला काय करायचं? व्हॅलेंटाईन डे माझी व्हॅलेंटाईन कुठे आता? काय आता वय व्हॅलेंटाईन डे म्हणवायचं. मग गेल्या वर्षी कसं ते गुलाबाचं फुल गजरे वगैरे यायचे मुंबईला असताना. मुंबई ती वेगळी आहे. कॅडबरी असायची ना, कॅडबरी यायची, सगळं यायचं. ते मुंबई आता इथे गावाला आहेत ना, म्हणून बोलते काय नाही असं. मुंबई आहे तिकडे काय. माझ्या लक्षात होतं मगाशी, मी बघितली तारीख वगैरे, म्हटलं आज 14 तारीख आहे, आज म्हटलं आहे ना, तर मला असं वाटलं आज 13 तारीख आहे. जाऊ दे चला, आता आपण गावी जातो. आपण कुठेही काही बाजारात इथून इथे उडी मारली काय पण. आता आठवडा असं कधी दुपारी माहिती पडलं जाऊन काय पण घेऊन येऊ शकतो. इथे काय जात काय नाही माहिती पडत ह्याचं वस्तूचा प्रश्न नाही, पण आठवण नाही ना, ते बोलते मी. आठवण ठेवायची असते असं बोलते मी. काय द्यायला पाहिजे असं काही जरुरी नाही, मी काय ते बोलत नाही, पण लक्षात ठेवायचं ना असं बोलते. समजलं का? व्हॅलेंटाईन आपल्याकडे व्हॅलेंटाईन डे मनवायला आपण इंग्रज नाही आहोत, असं काय नसतं. आणि ते काय आता इंग्रज नाही, आता कॉलेज कुमार वगैरे ते करतात, कॉलेजची पोरं वगैरे ते शिकतात, ते त्याच्या हिशोबाने होते. आता आपलं किती शिक्षण झालेलं बरं आहे. ते बोलतात ना काय सुटका कशी करून घ्यायची, मग हे असं बोलायचं आणि मग स्वतःची सुटका करून घ्यायची. म्हणजे काय. जाऊ दे चला, सोडून द्यायचं. आपण आता गावी राहतो, गावी काय सगळ्या गोष्टी सहज उपलब्ध होत गावी नाही. कोणी सांगेल गावी काय व्हॅलेंटाईन डे म्हणवतात का? नाही ना, असं काय नाही. गावचा आणि शहराचा प्रश्न नाही, पण ते असं पाहिजे, असं करायला पाहिजे. चांगल्या गोष्टी असतात ना करायच्या, असं म्हणते मी. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता इथेच संपूया. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.